नमस्कार, टीव्ही 9 मराठीच्या आजची बातमध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी पुण्यातनं. वंचितची लोकसभेची तिसरी यादी जाहीर झाली आहे, ज्यात वसंत मोरे यांना पुण्यातनं उमेदवारी देण्यात आली आहे. नांदेडमधनं अविनाश भोसीकर तर परभणीमधनं बाबासाहेब उगले यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमधनं अफसर खान यांना वंचितकडनं उमेदवारी देण्यात आली आहे, तर वंचितकडनं बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांना मात्र पाठिंबा देण्यात आलेला आहे. तर वंचितनं आपली तिसरी यादी जाहीर केलेली आहे. या तिसऱ्या यादीमध्ये आपण बघतोय पुण्यातनं वसंत मोरे हे नाव अपेक्षित होतं, त्यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे, तर बारामतीत मात्र सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. वंचितचा पाठिंबा हा सुप्रिया सुळेंना असेल. छत्रपती संभाजीनगरमधनं अफसर खान यांना वंचितनं उमेदवारी दिली आहे. नांदेडमधनं अविनाश भोसीकर तर परभणीमधनं बाबासाहेब उगले यांनाही उमेदवारी देण्यात आली आहे. तर वंचितची नेमकी तिसरी यादी काय आहे तीही आपण पाहूयात. वसंत मोरे पुण्यातनं, अविनाश भोसीकर नांदेडमधून, बाबासाहेब उगले परभणीतनं, अफसर खान यांना छत्रपती संभाजीनगरमधनं, तर मंगलदास बागुल यांना शिरूरमधनं उमेदवारी देण्यात आलेली आहे वंचितकडनं. तिसरी यादी जाहीर झाली आहे, ज्यात 5 नावं वंचितनं जाहीर केलेली आहे, ज्यात बारामतीमध्ये मात्र सुप्रिया सुळे यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. तर पुण्यामध्ये आता तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकीकडे भाजपचे मुरलीधर मोहोळ हे महायुतीचे उमेदवार आहेत, काँग्रेसकडनं रवींद्र धंगेकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार, तर वंचितच्या वतीनं वसंत मोरे हे उमेदवार असणार आहेत. आणि तिरंगी लढत आता पुण्यात पाहायला मिळेल.